मित्रांनो, शुभ सकाळ झाले. कालच्या स्टोरी प्रमाणे तिकीट काढलं बसले. तिकीट काढायला पप्पांची तिकीट काढायची आमच्या. मी ताई सोबत जाणार गाडीनी. तर तिकीट काढायचे, बघू आता. 7 मिनिटं 7 मिनिटं तर बघू भेटते काय. असं काय कशात नाही. तर चला, चालू झालं बघूया. दाखवतो तुम्हाला. लोड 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 होतात रिअल मध्ये. चालू झाले फायनली. चालू. हे बघा, हे असं असं फिरत राहते. हे बघा, हे बघा असं फिरतंय बघा. 8 वाजलेत. नाव टाकून झालंय. 1 मिनिट झालंय, अजून तसंच फिरतंय. अडीचशे आले. राईस अजून तरी नाही. झालं जाऊ. 8-2 झाले. 8-2 तरी पण अजून लोडिंग आहे. वॉलेट मध्ये टाकलेले पैसे डिटेक्ट केले तरी पण होत नाही बघा. मला सांगितलं आरएसी, मी आरएसी पण येस केली तरी पण अजून तसंच आहे. किती आले? 8-3. 10 मिनिटं. आधार कार्ड लिंक साठी काय फायदा? वेटिंग लिस्ट बघा. वेटिंग 175. 8-3 झालेत. 8-10 पर्यंत त्यांनी सांगितलं आधार कार्ड साठी लिंक आहे. काय फायदा? काय फायदा? काहीच नाही ना. म्हणजे काय, कुठं चाललंय काळा बाजार? काय करायचं काय? मस्त चाललंय. हो. मस्त मस्त मस्त. 175 तिकीट केले आणि म्हणतात की एका वेळी एकच तिकीट करू शकतो. तर अशा प्रकारे तिकीट काढत होतो. 175 वेटिंग घेतले. तू सरकारने सांगितले 10 मिनिटाची जे आधार कार्ड रजिस्ट्रेशन आहे, लिंक आहे, त्यालाच भेटणार 8-10 पर्यंत. तर 1 मिनिटं पण आम्हाला भेटलेलं नाहीये. तर एवढे तिकीट जातात कुठे? सगळं RSCT वॉलेटमध्ये बॅलन्स ठेवला, तिथून पेमेंट केलेलं म्हणजे डायरेक्ट होईल. टायमिंग वाचेल. मास्टर लिस्ट पण अपडेट केलेली तरी पण तिकीट भेटली नाही. एक सिंगल तिकीट, पप्पांची एक सिंगल फक्त नावाची. RSC आलं, तिथं पण एस केलं तरी पण वेटिंगला गेलं. कमाल आहे खरंच. लक्ष केलं पाहिजे याच्यामध्ये, नक्की तिकिटी जातात कुठे. दरवर्षीचा प्रॉब्लेम. एक सिंगल तिकीट भेटत नाहीये फॅमिलीची. म्हणजे 4 पूर्ण फॅमिलीची तिकीट भेटणार काय? गोंधळ आहे, सर्व गोंधळ. तर आता स्पेशल ट्रेन सोडतील, त्याच्या तिकीट दुप्पट असणार हे नक्की. स्पेशल ट्रेनच्या तिकीट या दुप्पट ठेवतात. त्यामुळे सगळी लोक ह्या जुन्या ट्रेन, ज्या रेग्युलर ट्रेन आहेत त्याच्याच तिकीट ट्राय करतात. आणि ह्या ट्रेन टायमात जातात, पण स्पेशल ट्रेन टायमात जात. तर बघू आता, स्पेशल ट्रेनच ट्राय करायला लागेल. चला, भेटूया आपण नंतर. हे असा तिकीटचं आपल्याला तुमच्यासमोर मी दाखवले पूर्णपणे. गोंधळ आहे. तर चला, भेटूया नंतर. भेटूया. तर मित्रांनो, मस्तपैकी इकडे नाश्त्याला आज काय बनते माहिती आहे तुम्हाला? डोसा. तांदळाच्या पिठाचा डोसा, त्यामध्ये टाकले किसून गाजर आणि बीट. आणि नंतर आले रंगीबिरंगी डोसा. रंगीबिरंगी डोसा. बघा कसा झाला एकदम.
कारण की त्याच्यामध्ये बीट गाजर किसून टाकलेलं आहे. छान असा नवीन काहीतरी नाश्ता करायला भेटेल आपल्याला. तर त्यासोबत चटणी कुठली बनवते ऋतू बघू आपण. खायचे बा, बघू कसं लागतं. काहीच मी बोललो तर आहे खरा बनवते, छान लागेल नक्कीच. तर हो बनवू दे, नंतर आपण भेटू नाश्ता करताना. आणि जे तिकीटचं झालेलं आहे ते काही बोल नाही, काही बोल नाही, काहीच बोलू शकत नाही. कारण की एक सिंगल तिकीट नाही भेटू शकत. काय फायदा, फायदाच नाही ना. नाहीतर तुम्ही सगळ्यांना काउंटरवर गर्दी होणार. चला बघू आता रेल 1 फास्ट कधी येतोय. 15 जुलैपासून बोलले, त्याची पण खासियत माहिती नाही आपल्याला. आले की नंतर आपण नक्की सांगू तुम्हाला कसं काय आहे तयार. तर चला नाश्ता चालल्यानंतर आपण भेटू. काही दुसरा रेडी टॉबिन मम्मी बोलल्यावर मग. तर बीट गाजर आहे, बीट गाजर. तर एक आधी घेऊन आपण बघूया थांबा. सोबत ग्रीन चटणी वास मस्त लागतं, मस्त लागतं. पौष्टिक नाश्ता. पौष्टिक नाश्ता काय. हा बघा आमच्या इकडे फळे घेऊन चाललेलं आहे. थोडी फळं प्रोस्टेशर मध्ये टाकलेत आणि आमच्या फळे आणि पिल्लू आमच्या तिकडची जी फ्रुट्स ओरले ते एक एक करून असे पिशवी मध्ये भरतोय बाई. आता काय खरं नाही. बघा हे बघा, तिला कापून द्यायला होईल मग अशी करते. कापून द्यायला होईल म्हणून असे. दाखव किती फळं घेतले, दाखव. संत्री घे, डाळिंब घे एक, त्यातला डाळिंब घे एक जा. बघा किती फळं घेतले, बघितली का तुम्ही. संत्री आणि बघा बघा मोसंबी बघा, घे. हे बघा ही फ्रीज मध्ये शिरते आणि पिल्लू मात्र फ्रूट घेते. वा संत्री घे, तुला संत्री मोसंबी डाळिंब घे त्यातलं. नारळ बिरळ घेऊन जा. आई राहू दे उद्या दे. वा घेतला संत्री, घेतलं का संत्र. नाही घेत. संत्र नाही घेतलं, नाही संत्र नाहीये त्याच्यात. तिकडे कपडे आहेत ना त्याचे, ते घ्यायला लागतील. संत्र नाही त्याच्यात. त्यातलं डाळिंब घे त्याला. संत्र नाही, डाळिंब पण नाही. आई पिशवी कुठे आहे का चांगली तुझ्या कपड्यांना. बघा अजून पण भरतोय, त्याला माहिती नाही बस संत्र झालं रे कुठलं आहे. पप्पा. आणि सगळे ऍपलच भरतोय. संत्र भर बोलतोय तर ऍपल भरतोय. संत्र भर बोललो ना तुला. कपड्यांना संत्र भर ना. ते काय ऑरेंज कलर. ऑरेंज कलरचं बघ. नाही दोन फोडली ना. मोसंबी घे मग. येल्लो वाली घे, येल्लो वाली मोसंबी. या. हे बघा आता मम्मी पण गेलेली आहे त्याला द्यायला. डाळिंब घे. डाळिंब दिलेलं आहे. वा चला. ऍपल बघा किती भरलेत. चला इकडे ये, मला हागी दे. जड वाटते. तर मित्रांनो ऑफिसवरनं आलेलो आहे लेट. तर तिकीटचा सगळा घोळ आपल्याला सकाळी समजलाय. तर काय बोलायचंय. तर चला आजचा व्लॉग करूया येईन. कसा वाटला तिकीटचा व्लॉग. भेटली तर नाही आपल्याला, सिंगल पण भेटली नाही यार, काय बोलायचं. तर चला बघू आता स्पेशल ट्रेनवर अपेक्षित. तर कसा वाटला आजचा व्लॉग कमेंट करा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. शुभरात्री, काळजी घ्या.